नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर आज आम्ही सर्व चाललो आहोत डोनीवर। डोनी म्हणजे इथेच वर सड्यावर म्हणजे डोंगरावर एक पाण्याचा स्पॉट आहे, तिथे सर्वजण आंघोळ करायला चालली आहेत। बरीचशी मुंबईवरून पब्लिक आली आहे गावातली, तर सर्वांना जायचं होतं। आंघोळ करूया असे 2-3 दिवसापासून प्लॅन चालू झालेला होता। आज तो पूर्ण होईल। तर आता मीही पण चाललो आहे त्यांच्यासोबत। मी आंघोळ करणार नाही आहे, माझी आंघोळ झालेली आहे ऑलरेडी, पण त्यांच्यासोबत अशीच मजा करायला मी पण चाललो आहे। तर आता तुम्ही बघालच कशी सर्वजण मजा करतायत ते। चला तर मग अरे थांब, मरा घायसून आणला। हे बम्या चाललास तुम्ही आता कॅमेरा तू चल नाव घेऊ नको। अरे एकाच आहे नको मॉप झाला। उद्या पर नाव घेऊ काय? उद्या मी नाही आहे। पाठी काढता मला ह्या कॅमेरा व्हिडिओ देणार नाही तू। तू थांबतो ए, तू नाही उतरत आहे अतुल? तो आहे ना तुझ्यासाठी जायतो। बाकीच्या उतरा म्हणता आधी। चल जाऊया आपण, चल मार। ट्रायल मारता तुमचं चललास एवढंच स्वच्छ आहे। घसरा होता पाय नाही आवडतील त्याचा आवार ना
उभो त्याका सांगा उडी मारू तर आता सगळ्यांची आंघोळ झालेली आहे आणि आम्ही घरी जायला निघालो आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला आणि आमची डोनी कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा असे व्हिडिओ पाहिजे असतील तर आम्ही नक्की परत या स्पॉटवर येऊ आणि तुम्हाला दाखवू. चला बाय बाय.